नमस्कार। आज आपण कमळातील दिव्याची रांगोळी काढणार आहोत आणि ही रांगोळी काढताना फक्त पांढरी रांगोळी आणि एकच रंग तोही कुंकवाचा असा वापरून मी ही रांगोळी काढलेली आहे आणि यामध्ये मी हे मुक्तहस्त रांगोळी काढत आहे, ठिपके वापरलेले नाहीयेत। तर हा रांगोळीचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।
तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका। अशाच रांगोळी घेऊन परत भेटूयात रंगोली डिझाइन विथ सुधा या चॅनलवरती। तोपर्यंत बाय बाय।